नमस्कार, मम्मीज किचन मराठीमध्ये आज आपण बनवूया ढाबा स्टाईल पनीर मसाला। गॅस चालू करून घेऊया आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तूप वापरूया। गरम मसाले टाकूया। पहिल्यांदा जिरे टाकायचे, मीडियम गॅस ठेवायचा। अख्खे मिरे टाकायचे, दालचिनी, अख्खी वेलची, 2 बारीक वेलची, 2 तमालपत्र। थोडं गरम होऊन द्यायचं। ह्यामध्ये 2 मोठे कापलेले कांदे, हे गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचे आणि याच्यामध्ये 1 टोमॅटो बारीक करून टाकायचा। आता हे चांगले मिक्स करायचे। आता हे सर्व मिक्स झाले की सर्व मसाले टाकायचे। गॅस थोडा कमी ठेवायचा। आले लसूण कोथिंबीर पेस्ट टाकायची। गरम मसाला टाकायचा, धनिया पावडर टाकायची, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि जिरा पावडर, 1 चमचा हळद टाकायची। चवीप्रमाणे मीठ टाकायचं। हे थोडं आपण झाकून ठेवूया। त्याच्यामध्ये काजूची पेस्ट टाकूया। आता याच्यामध्ये पनीर किसून टाकूया। हे थोडं मिक्स करून घ्यायचं। आता याच्यामध्ये पनीरचे पीस टाकूया। आता हे आपण मिक्स करूया आणि याच्यामध्ये कसुरी मेथी टाकूया। आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया ग्रेव्ही बनण्यासाठी। पाच मिनिटं आपण झाकून ठेवूया मीडियम गॅसवर। पाच मिनिटांनी हे भाजी तयार झाली का बघून घ्यायची। आपली भाजी तयार आहे। आता हे सर्विंगसाठी काढून घेऊया एका बाउलमध्ये। गॅस बंद करूया। आता हे थोडंसं कोथिंबीर, कांदा वगैरे, लिंबू, मिरची, सर्विंगसाठी ही भाजी तयार आहे। जर ही तुम्हाला पनीर ढाबा स्टाईल मसाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा।